नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. हे फ्लॉवर अगदी सोप्या पद्धतीने कसं विणायचं हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे सर्वप्रथम आपल्याला बनवायचे आहे मॅजिक सर्कल, मॅजिक रिंग आणि त्याच्यावरती 2 डबल क्रोशे, मॅजिक सर्कल, एक 3 चेनचा एक डबल क्रोशे, हा दुसरा डबल क्रोशे आणि 2 चेन बनवायचे. या पद्धतीने 2 डबल क्रोशे 2 चेन याच पद्धतीने आपल्याला 6 वेळेस 2-2 डबल क्रोशे बनवायचे आहेत. 2 डबल क्रोशे झाले की 2 चेन विणायचे आणि हा ग्रीन कलरचा पहिला राऊंड इथे कंप्लीट होईल. टोटल 6 वेळेस विणायचा आहे. जर फ्लॉवरची साईज छोटी हवी असेल तर तुम्ही 5 वेळेस विणू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटन प्रेस करून ऑलवर क्लिक करून ठेवा. म्हणजेच विनकम विशेष नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केल्या त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचेल. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे की व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून जे बेल बटन आहे ते ऑलवर क्लिक करायचं आहे. पहिला राऊंड इथे कंप्लीट झालेला आहे. आता जे 2 डबल क्रोशे झाल्यानंतर 2 चेनचा गॅप ठेवलेला आहे. डायरेक्ट त्याच्यामध्ये आपल्याला 4 डबल क्रोशे 2 चेन, 4 डबल क्रोशे 1 चेन, 4 डबल क्रोशे असं विणायचं आहे आणि या पद्धतीने 6ही गॅप आपल्याला विणून कंप्लीट करायचे आहेत.
धागा अटॅच केल्यानंतर डायरेक्ट सुईवरती अशी वेडी टाकून घ्यायचा. हे पहा, सुईवरती वेढा टाकून घ्यायचा आहे आणि जो गॅप आहे त्याच्यामध्ये हा एक डबल क्रोशा, त्यानंतर 3 चेनचा हा एक डबल क्रोशा असं अटॅच करायचं. याच पद्धतीने पूर्ण राऊंड पूर्ण सर्कलवरती आपल्याला असं बनवायचं आहे. 1 नंतर 3 चेन अटॅच. याच पद्धतीने पूर्ण फ्लॉवरवरती आपल्याला डिझाईन बनवायची आहे आणि आपलं फ्लॉवर तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल बटन प्रेस करून ऑलवर क्लिक करा. चला तर मग भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी थँक्स. बाय, टेक केअर.